बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मराठी भाषा विभाग व महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ अनुदानित श्रीराम वाचन मंदिर व क्रीडा भवन सावंतवाडी आयोजित पहिले सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संमेलन 2025 शनिवार दिनांक 27 व 28 डिसेंबर 2025 रोजी कविवर्य केशवसूत साहित्य नगरी राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्राध्यापक प्रवीण बांदेकर यांनी दिली आहे. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग व महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ अनुदानित श्रीराम वाचन मंदिर व क्रीडा भवन सावंतवाडी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलं साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे आणि शनिवार दिनांक 27 व रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी राणी पार्वती हायस्कूल ज्युनियर कॉलेजचं आम्ही तिथे आयोजित केलेलं आहे आणि त्या स्थळाला सुद्धा आम्ही कविवर्य केशवसूत यांचं साहित्य नगरी म्हणून नाव दिलेलं आहे. या संदर्भात बाकी सर्व माहिती आमचे मित्र बांदेकर सर आपल्याला सांगतात. सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या विशेष अनुदान योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये साहित्य संमेलनासाठी शासनाचा मराठी भाषा विभाग आणि साहित्य संस्कृती मंडळ यांनी दिलेलं आहे. त्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये आमच्या संस्थेला म्हणजे श्रीराम वाचन मंदिर या संस्थेला हे अनुदान मिळालेलं आहे आणि त्यामधून 27 आणि 28 डिसेंबर 2025 या दिवशी आम्ही साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये होणारं हे पहिलं साहित्य संमेलन असेल आणि अर्थातच या खरं तर 1.5 दिवसाचं म्हणू आपण 1.5 दिवसाच्या साहित्य संमेलनामध्ये 27 डिसेंबरला म्हणजे शनिवारी आदल्या दिवशी ग्रंथदिंडी निघेल. त्याच्यामध्ये सावंतवाडी परिसरातील विविध शाळांमधील मुलांचा, साहित्य रसिकांचा, साहित्यिक आणि अन्य सर्व जे काही साहित्यप्रेमी आहेत त्यांचा सहभाग असणार आहे. त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्याला एक लोककलांची वैशिष्ट्य आहे आपल्याला माहिती आहे. त्याच्यापैकी काही ठराविक अशा प्रकारच्या लोककला त्यांचंही सादरीकरण याच रंगमंचावर होणार आहे. त्याच्यामध्ये स्त्रियांच्या पारंपरिक फुगड्या असतील किंवा चित्रकथी असेल किंवा अन्य काही अशा प्रकारच्या ज्या काही लोककला आहेत तर ते कलाकार, स्थानिक कलाकार या लोककलांचं सादरीकरण करणार आहे. म्हणजे अशा प्रकारे साधारणपणे आदल्या दिवशी 27 तारीखला या कार्यक्रमांनी आपल्या संमेलनाचा शुभारंभ होणार आहे. संमेलनाचे खरं उद्घाटन आणि जे मुख्य कार्यक्रम आहेत ते 28 डिसेंबरला आहेत रविवारी साधारणपणे 8:30 ते 9:30 जिल्हाभरातून आणि बाहेरूनही येणारे जे काही रसिक असतील तर त्यांची नोंदणी, नावनोंदणी आणि त्यांना दिलेला अल्पोपहार याच्यासाठी आम्ही हा 8:30 ते 9:30 वेळ राखून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 9:30 वाजता संमेलनाचा उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. या उद्घाटन समारंभामध्ये कोल्हापूरचे सुप्रसिद्ध साहित्यिक आणि महावीर कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे यांना आम्ही उद्घाटनासाठी उद्घाटक म्हणून निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याबरोबरीने संमेलनाचे अध्यक्ष म्हणजे संमेलनाध्यक्ष यासाठी सुप्रसिद्ध कवयित्री, कादंबरीकार आणि वेगवेगळ्या चळवळींमध्ये, सामाजिक चळवळींमध्ये सक्रिय असलेली कार्यकर्ता म्हणून प्रसिद्ध असलेली नीरजा या उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून श्रीराम वाचन मंदिरच्या वतीने मी जबाबदारी स्वीकारलेली आहे, प्रवीण बांदेकर. आणि अर्थातच शासनाने नियुक्त केलेले
विशेष प्रतिनिधी साहित्य संस्कृती मंडळाचे म्हणून सुप्रसिद्ध कवी दासू वैद्य, कवी प्रकाश होळकर आणि श्रीधर नांदेडकर हे तिघेजण उपस्थित राहतील. याच्याशिवाय स्थानिक निमंत्रितांमध्ये आपल्या जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून कार्य बजावलेले आणि नुकतीच त्यांची मला उपसंचालक म्हणून कोल्हापूरमध्ये बदली झालेली आहेत ते डॉक्टर गणपती कमळकर हे विशेष निमंत्रित आहेत. त्यानंतर ज्या संस्थेच्या क्रीडांगणामध्ये हे संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे तर त्याचे अध्यक्ष माननीय विक्रांत सावंत हेही विशेष निमंत्रित आहेत. आणि याच्याशिवाय जिल्हा ग्रंथालय अधिकारी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माननीय सचिन हजारे हेही विशेष निमंत्रित म्हणून आम्ही त्यांना सन्मानित करणार आहोत. याच्याशिवाय आपल्या जिल्ह्यामधून साहित्य संस्कृती मंडळावर निवडून गेलेले माननीय भरत गावडे, विठ्ठल कदम, शेखर सामंत पत्रकार तरुण भारत आणि अर्थातच डॉक्टर मिलिंद कुलकर्णी हे चौघेजणसुद्धा विशेष निमंत्रित असणार आहेत. आणि महाराष्ट्र शासनाच्या विश्वकोश मंडळावर आपल्या जिल्ह्यामधून जे गेलेले आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर शरयू आसोलकर, माननीय साहित्यिका वृंदा कांबळी, नाट्यकर्मी वामन पंडित आणि शिक्षक असलेले मल देसाई हेही चौघे त्यांच्याबरोबर असतील. म्हणजे एकूण हे सगळे विशेष निमंत्रित असतील. याच उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये संमेलनपूर्व आम्ही काही स्पर्धा घेतलेल्या होत्या. तर त्याच्यामध्ये पुस्तक रसग्रहण स्पर्धा होती, त्याच्यानंतर काव्यवाचन स्पर्धा होती, निबंध लेखन स्पर्धा विद्यार्थ्यांच्यासाठी घेतलेली होती आणि या संमेलनाच्या लोगोसाठी एक स्पर्धा घेतलेली होती. तर याच्यामधले जे विजेते आहेत त्या सर्व विजेत्यांचा बक्षीस समारंभ, पारितोषिक समारंभ या उद्घाटनाच्याच कार्यक्रमामध्ये होणार आहे. पण त्याच्याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे आपल्या जिल्ह्याचं स्थान उंचावण्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी बजावलेले वेगवेगळ्या क्षेत्रामधले अनेक मान्यवर आहेत. तर त्याच्यापैकी काही जे ज्येष्ठ आहेत विविध क्षेत्रामध्ये काम केलेले तर त्यांचा एक प्रतिकात्मक अशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने या संमेलनामध्ये आम्ही सत्कार करणार आहोत. आणि या सत्काराचं स्वरूप साधारणपणे शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम असं असणार आहे. तर या मान्यवरांमध्ये म्हणजे ज्येष्ठांमध्ये विठ्ठल गावकर दशावतार, माननीय नारायण परब साहित्य, आबा रणसिंग चित्रकथी, गणपत परब मौखिक लोकगीते, विजयालक्ष्मी भोसले शिक्षण, डॉक्टर अशोक सुर्वे वैद्यक, संजीवनी देसाई पत्रकारिता व्याधीच्या संपादिका, माननीय प्रभाकर भागवत वाङ्मयीन कार्यकर्ता, बबन परब हे समाजसेवेसाठी, आनंद देवळी ग्रंथपाल, अनिल हळदिवे हे क्रीडा. तर यांना आम्ही सन्मानित करणार आहोत. आणि यांच्याबरोबर एक युवा प्रेरणा म्हणून यूथ आयकॉन ज्याला आपण म्हणू अशा प्रकारचे सुद्धा आत्ताच्या पिढीमधले किंवा या नव्या पिढीमधले काही तरुण आम्ही निवडलेले आहेत. त्यांनाही अशा प्रकारे आपल्या युवकांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांच्या कार्याबद्दल सन्मानित करणार आहोत. तर त्याच्यामध्ये रानमाणूस म्हणून प्रसिद्ध असलेले प्रसाद गावडे पर्यावरणासाठी, रवी जाधव सामाजिक कार्य, प्रमोद दळवी शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत आहेत त्यांना, अक्षय सावंत आपल्याच सावंतवाडीमध्ये असलेले चित्रकला, नंतर मेगल डिसोजा मालवणच्या आहेत पर्यावरणासाठी आणि पूजा गवस या हॉटेल व्यवसायासाठी. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव उंचावणारे ही सगळी मंडळी आहेत. हे उद्घाटनाचं पहिलं सत्र संपल्यानंतर म्हणजे मुख्य सत्र संपल्यानंतर जे पहिलं सत्र असणार आहे त्याच्यामध्ये आम्ही डॉक्टर संपदा कुलकर्णी जोगळेकर की ज्या अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहेत पण अलीकडे त्यांनी अभिनयाच्या क्षेत्रामधून थोडासा संन्यास घेऊन शेतीच्या प्रयोगांना सुरुवात केलेली आहे आणि कृषी पर्यटनामध्ये त्यांचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रभर झालेलं दिसतंय. तर अशा प्रकारे एक तरुणांना प्रेरणा देणारं म्हणजे एखादं लाईमलाईट असलेलं क्षेत्र सोडून शेतीकडे वळावं असं का वाटतं तर या अनुषंगाने आपल्याला सुद्धा जाणून घेता यावं म्हणून त्यांची एक विशेष मुलाखत या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर असणार आहे. आणि ही मुलाखत डॉक्टर सुमेधा नाईक आणि प्राध्यापक अमर प्रभू हे घेतील. हे झाल्यानंतर दुसरं जे सत्र आहे त्याच्यामध्ये पहिला परिसंवाद असणार आहे. आमच्या संमेलन ठरवत असताना एक असा विषय आलेला होता की आपल्या जिल्ह्यात अनेक मोठे मोठे साहित्यिक होऊन गेलेले आहेत आणि वारंवार आपण त्यांचं वेगवेगळ्या त्यांची पुण्यतिथी असेल, जयंती असेल किंवा अन्य काही कार्यक्रमांच्या निमित्ताने त्यांचं स्मरण करतच असतो. पण तरीसुद्धा आपल्या या भूमीमध्ये असं कितीतरी साहित्यिक अजूनही शिल्लक आहेत की ज्यांना आपण काहीसं दुर्लक्षित केलेलं आहे. तर या साहित्यिकांना या निमित्ताने थोडासा
उजाळा मिळाला पाहिजे. म्हणजे आपल्या भूमीमध्ये असलेले चंद्रकांत खोत नावाचे कादंबरीकार, मोठे कादंबरीकार होते. विवेकानंदांवर एक मोठी कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे, पण फारसं कोणाला नाव माहिती नाही आहे. किंवा अशा प्रकारे अनेक लोक आहेत. अगदी आपल्याकडचे सावंतवाडीचे असलेले ल.म. बांदेकरसुद्धा आता विस्मरणात गेलेले आहेत. तर नव्या पिढीला ही नावं माहिती व्हावीत म्हणून आम्ही एक परिसंवाद ठेवलेला आहे की सिंधुदुर्गातील अलक्षित साहित्यिक, म्हणजे पूर्ण दुर्लक्षित नाही म्हणता येणार त्यांना, पण लक्ष गेलं नाही आहे म्हणून अलक्षित. तर या परिसंवादाचा अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण लळित हे असणार आहेत, प्राध्यापक. आणि वक्त्यांमध्ये गोविंद काजरेकर, NT कारवेकर हे बांधा कॉलेजचे प्राध्यापक आहेत, आणि वैभव साटम हे मुंबईचे मूळचे आपल्याकडचे असलेले, हे तिघेजण सहभागी होतील. त्याच्यानंतर मग 1 तास भोजनासाठी राखीव आहे आणि 2-2:15पर्यंत. नंतर दुसरा परिसंवाद विविध साहित्य प्रवाहांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचे योगदान. म्हणजे आपल्या जिल्ह्याने मराठीमध्ये जे मुख्य साहित्य प्रवाह आहेत, लोकसाहित्य असेल, स्त्रीवादी साहित्य असेल, बालसाहित्य असेल, वेगवेगळ्या प्रकारचं परिवर्तनवादी म्हणून आपण आंबेडकरवादी विचारांचं असेल, त्याला आपल्या जिल्ह्याने सुद्धा काहीतरी योगदान दिलेलं आहे आणि याची दखल घेणं आपण गरजेचं आहे. मग यासाठी विविध साहित्य प्रवाहांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचं योगदान या शीर्षकांतर्गत हा दुसरा परिसंवाद होईल. तर त्याच्या अध्यक्षा माननीय कवयित्री उषा परब या भूषवणार आहेत की ज्या लोकसाहित्यावर बोलतील. त्याच्यानंतर डॉक्टर शरयू आसोलकर या स्त्रीवादी साहित्याने सिंधुदुर्गाने काय दिलं आहे मराठीला याच्याविषयी बोलतील. त्याच्यानंतर परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्ते असलेले अंकुश कदम कणकवलीचे, तर ते परिवर्तनवादी साहित्याला जिल्ह्याचं योगदान त्याच्यावर बोलतील. डॉक्टर सई लळित आहेत, तर त्या मालवणी बोलीचं जे योगदान आहे मुख्य साहित्याला तर त्याच्याविषयी बोलणार आहेत. आणि कल्पना मलिये कणकवलीच्या, त्या बालसाहित्यावर बोलतील, कारण बालसाहित्यसुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर हा दुसरा परिसंवाद असेल. आणि त्याच्यानंतरचं जे सत्र आहे ते काव्योत्सव असं आम्ही त्याला म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये कविसंवाद आहे, कवींशी संवाद आहे. त्याच्यानंतर आठवणीतल्या कवितांसारखा एक कार्यक्रम आहे आणि कविसंमेलनसुद्धा असणार आहे. तर याच्यामध्ये अनायसे आमच्याकडे शासनानेच निरीक्षक म्हणून पाठवलेले साहित्य संस्कृती मंडळाचे 3 मराठीतले मोठे कवी येत आहेत, दासू वैद्य, प्रकाश होळकर आणि श्रीधर नांदेडकर, आणि त्यांच्याबरोबरीने अजय कांडर. तर यांच्याशी संवाद साधतील माननीय नंदकुमार पाटील यांना बोलतं करून त्यांच्या काही कविता ऐकणं, त्यांच्याविषयी काही जाणून घेणं, अशा प्रकारचा एक अर्धा तासाचा हा कार्यक्रम आहे. त्यानंतर मग काही जिल्ह्यातले कवी आणि त्यांच्या विस्मरणात गेलेल्या कविता, म्हणजे पहिले मालवणी कवी उदाहरणार्थ विक्रू नेरुरकर होते, तर त्यांच्या कवितांचे रेकॉर्ड्स निघालेले होते, पण ती कविता माहिती नाही आहे कोणाला, तर त्या कविता दादा मडकेकर म्हणू शकतात. त्याच्यानंतर मग इतर ज्या काही वसंत सावंतांपासून सतीश काळसेकरांपर्यंत अनेक आपले जुने पिढीतले कवी होते, तर त्यांच्या कवितांचं सादरीकरण वामन पंडित, सरिता पवार, केदार म्हस्कर आणि विजय ठाकर ही मंडळी करणार आहेत. आणि नंतर मग कवी संमेलन आहे. संमेलनाचा एक आवश्यक आणि मुख्य भाग आपण म्हणतो, तर त्याचं अध्यक्षस्थान मोहन कुंभार हे कवी भूषवतील. आणि असं एक ठरवलं होतं की याच्यामध्ये साधारणपणे जे आपले प्रस्थापित कवी आहेत त्यांच्याऐवजी नवीन लोकांना संधी द्यावी, आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या साहित्य संस्थांशी संबंधित असलेले काही मंडळी आहेत, म्हणजे उषा परब असतील, वेंगुर्लेच्या रुंदा कांबळे असतील, कणकवलीकडचे असतील, या सगळ्यांशी संपर्क साधून त्यांच्याकडून आम्ही कवींची नावं घेतली होती 4-5 आणि त्या अंतर्गत आम्ही त्यांचा समावेश इथे केलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे कवी आहेत ते नीलम यादव, प्रसाद खानोलकर वेंगुर्ले, विजय सावंत, भाऊसाहेब गोसावी, हरिश्चंद्र भिसे, मनोहर परब, अनुराधा आचरेकर, किशोर वालावलकर, मधुकर मातोंडकर, सोनाली नाईक, प्रीतम ओगले, दर्शना कोलते, संजय तांबे, निशिगंधा गावकर, अजित राऊळ, स्नेहा कदम, मंजिरी मुंडे, आर्या बागवे, अनिल जाधव, प्रणिता तांबे आणि श्रेयस शिंदे अशी ही कवींची नावं आहेत वेगवेगळे. आता याच्यामध्ये काही नंतरही नावं ॲड होऊ शकतात, अजूनही समजा काही हे होऊ शकतात, तर ती ठीक आहे, आपण ते लवचिकता तेवढी कवी संमेलनावर दाखवू शकतो. आणि नंतर शेवटचा अर्थातच समारोपाचा भाग असेल. पुन्हा एकदा संमेलनाच्या समारोपासाठी संमेलनाचे अध्यक्ष असलेले नीरजाताई उपस्थित असतील, स्वागताध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष आणि विशेष अतिथी असलेले सर्व लोक जे आहेत सुरुवातीला आपण सांगितले हे सगळेजण त्याच्यामध्ये उपस्थित असणार आहेत. त्या अर्थाने 1.5 दिवस हा एक साहित्याचा उत्सव आपल्या या भूमीमध्ये आपण साजरा करणार आहोत. आणि त्याचा मान श्रीराम वाचन मंदिर या आपल्या 176 वर्ष जुन्या संस्थेला मिळालेला आहे. मी अगदी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या जिल्ह्यामधून एक 6 प्रस्ताव गेलेले होते,
त्या 6पैकी 2 प्रस्ताव त्याच्यामध्ये काही तांत्रिक त्रुटी असल्यामुळे बाजूला काढल्या गेल्या आणि 4 प्रस्तावांमधून उरलेल्या आमच्या साहित्य संघालाही हा संधी देण्यात आली आणि त्याच्या पाठीमागे अर्थातच ही सर्वात जुनी संस्था आहे हे मुख्य कारण होतं. दरवर्षी आता एका संस्थेला एकदा मिळाल्यानंतर पुढची 5 वर्ष पुन्हा एका संस्थेला मिळत नाही. पुढची कोणतीही संस्था म्हणजे ती साहित्य संस्था असेल, शिक्षण संस्था असेल किंवा अन्य काही अशा प्रकारे सांस्कृतिक उपक्रम करणारी राबवणारी संस्था असेल, कोणत्याही संस्थेला अर्ज करता येऊ शकतो आणि त्यांना हे अनुदान इथून पुढे शासन देऊ शकतं. फक्त एक त्यांची अट होती की ती संस्था रजिस्टर्ड असावी आणि अर्थातच त्यांनी जे काही कार्यक्रम केलेले असतील तर त्याचं एक रेकॉर्ड म्हणजे वर्षभरात जे काही कार्यक्रम आहेत त्याची कात्रणं किंवा अन्य प्रकारचे रेकॉर्ड अहवाल त्यांनी सादर करावा. त्यामुळे पुढे सुद्धा आपण अशा प्रकारे पत्रकारांनी विशेषतः जेव्हा शासनाची जाहिरात निघेल तेव्हा तुमच्या माहितीच्या परिचयाच्या ज्या संस्था असतील तर त्यांनाही तुम्ही सांगू शकता आणि आपल्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त प्रस्ताव जावेत. कारण सर्वात कमी प्रस्ताव सिंधुदुर्गातूनच होते यावर्षीसुद्धा आणि ते सुद्धा आधी एकही प्रस्ताव गेलेला नव्हता. त्यांनी फोन करून आम्हाला सांगितलं की तुम्ही सांगा तुमच्या परिचयाच्या संस्थाला आणि मग आम्ही 3-4 सांगितल्यानंतर हे प्रस्ताव गेले होते. पण पुढच्या वर्षी मला असं वाटतं की जास्तीत जास्त प्रस्ताव आपल्याकडून जावेत. शाळा कॉलेजेस आहेत, साहित्य संस्था आपल्याकडे भरपूर आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या काम करणाऱ्या. सामाजिक संस्थासुद्धा करू शकतात त्याच्यामध्ये काम, कारण सामाजिक स्वरूपाचंही संमेलन घेता येतं. तर साहित्यिकच पाहिजे असं काही नाही आहे. कोणत्याही प्रकार तुम्ही पत्रकार लोकसुद्धा घेऊ शकता, तुमचं पत्रकारांचं संमेलन कसंही घेऊ शकता आणि 5 लाख रुपये त्याला अनुदान मिळू शकतात. फक्त ते एक रजिस्टर्ड संस्थेच्या अंतर्गत व्हायला पाहिजे. मग त्या दृष्टीने पुढच्या वर्षीसुद्धा आपण हा उपक्रम चालू ठेवूया. ठीक आहे.